Hello all, good morning. In this lecture, we will start our last question. Importance of work-life balance. Okay, work-life balance काय आहे हे आपण लास्ट व्हिडिओ मध्ये डिस्कस केलं होतं. सो त्याच्याच पुढे आपण कंटिन्यू करणार आहोत. इम्पॉर्टन्स ऑफ वर्क-लाईफ बॅलन्स. हे जे काही प्रॉब्लेम आहेत हे 21st सेंचुरी मध्ये HR मॅनेजरला फेस करावे लागतात. सो याकडे कशा पद्धतीने बघितले पाहिजे आणि प्रॉब्लेम हे कशी सॉल्व्ह केले पाहिजे त्या बेसवरती आजचा क्वेश्चन असेल. Working on a job for a company and making a career can be extremely time consuming duty for any employees. आणि आता मॉडर्न डेज मध्ये किंवा 21st सेंचुरी मध्ये टाइम ड्युरेशन हे कसं आहे तर जास्त आहे. ओके, आणि त्यामुळे पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ हे मॅनेज करणं हे कसं आहे तर थोडंसं डिफिकल्ट जातं किंवा करिअरला इम्पॉर्टन्स देणं, फॅमिलीला इम्पॉर्टन्स देणं हे थोडंसं कसं आहे तर डिफिकल्ट आहे. So employees are busy at their office throughout the day and sometimes even a weekend. आणि इवन वीकेंडला सुद्धा बरेचसेच एम्प्लॉईज काय असतात तर ऑफिशियल वर्क मध्ये एंगेज असतात किंवा फक्त बऱ्याच वेळी मग वीकेंड हा एकच डे त्यांना ऑफ मिळतो आणि बाकीचे दिवस मात्र ते फुल ऑन बिझी असतात फॉर ऑफिस वर्क. दिस गिव्ह देम व्हेरी लिटल टाइम टू इंटरॅक्ट विथ देअर फॅमिली. आणि म्हणून अशा ह्या बिझी शेड्यूल मध्ये त्यांना फॅमिलीशी इंटरॅक्ट करणं हे कसं होतं तर थोडंसं डिफिकल्ट जातं. बिकॉज ऑफ हाय प्रेशर ऑफ वर्क ऑप्टेन फॅमिली मेंबर गेट निग्लेक्टेड. आणि बऱ्याच वेळी मग काय होतं तर फॅमिली मेंबरकडे निग्लेक्ट हे होतं बिकॉज ऑफ हाय प्रेशर ऑफ वर्क. दिस इज वेअर वर्क लाईफ बॅलन्स कम इन टू द पिक्चर. आणि म्हणून वर्क लाईफ बॅलन्स कडे आपण सिरियसली बघणं हे महत्वाचं आहे. सो वर्क लाईफ बॅलन्स कॉन्सेप्ट अलाव द एम्प्लॉईज टू मेंटेन फाईन बॅलन्स टू टाइम ही ऑर शी ड्यू टू वर्क ॲज वेल ॲज द पर्सनल मॅटर. मग या वर्क लाईफ बॅलन्स मध्ये काय केलं जातं तर वर्क लाईफ बॅलन्स, इथे बॅलन्स ह्या वर्डिंग वरूनच तुमच्या लक्षात येईल. म्हणजे फॅमिली लाईफ आणि पर्सनल लाईफ प्रोफेशनल लाईफ आणि पर्सनल लाईफ ह्यामध्ये कशा पद्धतीने बॅलन्स करता येईल ह्यावरती कॉन्सन्ट्रेट हे केलं जातं. बाय हॅव्हिंग अ गुड बॅलन्स पीपल हॅव अ क्वालिटी ऑफ वर्क लाईफ. आणि मग आपण काय करू शकतो, क्वालिटी ऑफ वर्क लाईफला इम्पॉर्टन्ट हे देऊ शकतो. So this help to increase the productivity at workplace at the employees as the employees is relaxed about the personal commitment. आणि जेव्हा क्वालिटी वर्क लाईफ मेंटेन होतं तेव्हा नक्कीच काय होणार आहे, प्रोडक्टिव्हिटी ही इन्क्रीज होणार आहे आणि ज्या काही पर्सनल कमिटमेंट फॉर फॅमिली आहे ह्या सुद्धा तितक्याच पूर्ण होऊ शकतात. म्हणून वर्क लाईफ बॅलन्सला इम्पॉर्टन्स देणं हे महत्वाचं आहे. सो स्टेप टू इम्प्रूव्ह द वर्क लाईफ बॅलन्स. मग आपण म्हणतो ओके काय करायचंय तर आपल्याला वर्क लाईफ बॅलन्स हा मेंटेन करायचा आहे. मग त्यासाठी आपल्याला काही स्टेप्स फॉलो करणं महत्वाचं आहे. सो काय आहेत बघू आपण स्टेप्स. Effort to improve work-life balance can be taken by the employees at the individual level. Even employers can contribute to proper work-life balance of their employees. म्हणजे इथे फक्त एका पर्सनचा रोल आहे का वर्क लाईफ बॅलन्स मध्ये? नाही. म्हणजे एम्प्लॉईज आणि एम्प्लॉयर्स त्या दोघांनी मिळून काय करायचे आहेत, काही स्टेप टेकन करणं महत्वाचे आहे. सो फर्स्ट इज अ क्रिएटिंग अ वर्क लेक्चर प्लॅन. An individual must schedule his task and divided time appropriately for his career development and professional lecture activity. आणि पर्सनल ऍक्टिव्हिटी आणि प्रोफेशनल ऍक्टिव्हिटी साठी एक प्रॉपर शेड्यूल टास्क फ्रेम करणं महत्वाचं आहे. सेकंड स्टेप, लिव्हिंग आउट ऍक्टिव्हिटी दॅट वेस्ट टाइम अँड एनर्जी. Individual should avoid waste activity which demand time and energy in the not produce output for their work life balance. आणि तुम्ही जिथे तुमचा टाइम वेस्ट होतोय ना त्या गोष्टी काय करा तर अवॉइड करा, म्हणजे तुम्हाला बॅलन्स हा मेंटेन करता येईल. थर्ड पॉइंट इज आउटसोर्सिंग. Delegate or outsource time consuming work to be other individuals. सो आउटसोर्सिंगचे जे थिंग आहे त्या अदर इंडिव्हिज्युअलना काय करा तुम्ही डिस्ट्रीब्यूट करू शकता, डिलिगेट करू शकता.
set enough time for relaxation. It also very important thing for quality work life balance. Okay, enough time तुम्ही relaxation ला देणं सुद्धा महत्वाचं आहे. So relaxation provide better work life balance and tend to improve productivity on professional or work front. Individual must allot enough time for relaxation आणि रिलॅक्सेशनला तुम्ही सफिशियंट टाइम हे दिलं पाहिजे. प्रायोरिटायझिंग वर्क, तुमच्याकडे काही वर्क आहेत ना, मग त्या वर्कचं काही प्रायोरिटायझेशन करा, प्रायोरिटी डिसाइड करा. ऑप्टेन एम्प्लॉईज डू नॉट गिव्ह प्रायोरिटी टू वर्क अँड एंड अप डुईंग अ लॉट ऑफ वर्क दॅट लास्ट मिनिट. आणि लास्ट मिनिट मध्ये मग आपल्याकडे खूप सारं वर्कलोड होऊन बसतं. सो तुम्ही प्रायोरिटी डिसाइड करा की कोणत्या वर्कला तुम्ही आधी इम्पॉर्टन्ट देणार आहात, कोणत्या वर्कला तुम्ही नंतर इम्पॉर्टन्ट देणार आहात. ओके, so better planning can employees save unnecessary time delay which can be utilized by the personal work. जो unnecessary time delay आहे हा तुम्ही काय करू शकता, प्रॉपर मॅनेज केला, तो सेव्ह केला तर तुम्ही पर्सनल लाईफ मध्ये तेवढाच टाइम हा देऊ शकता. ओके, सो ह्या स्टेप फॉलो करणं महत्वाचं आहे. रोल ऑफ HR इन इम्प्रूव्हिंग वर्क लाईफ बॅलन्स. सो तर HR मॅनेजरचा काय रोल असणार आहे बरं वर्क लाईफ बॅलन्स साठी? जसं की आपण म्हणतो फक्त एम्प्लॉईजचा रोल महत्वाचा आहे का इथे? नाही. तर HR मॅनेजर इज ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर वर्क लाईफ बॅलन्स ऑफ एम्प्लॉईज. ओके, सो काय सांगितलंय बघा, there are several ways in which the company can help to encourage work life balance for their employees. सो तुम्ही काय करा, त्या एम्प्लॉईजला इनकरेज करा, त्या एम्प्लॉईजला मोटिवेट करा, जेणेकरून त्याने त्याचा वर्क लाईफ बॅलन्स हा प्रॉपर मेंटेन केला पाहिजे. दिस कॅन बी डन ऑफरिंग एम्प्लॉईज फ्लेक्झिबल वर्किंग ऑप्शन. मग तुमचा रोल काय आहे इथे, तुमचा इन द सेन्स HR मॅनेजरचा. HR मॅनेजरने काय करावं लागेल, तर एम्प्लॉईजला दिले जाणारे वर्किंग आवर्स आहेत हे फ्लेक्झिबल ठेवा, म्हणजे एम्प्लॉईज त्याच्या कन्व्हिनियन्स प्रमाणे तो त्याचं काम, त्याच्या कमिटमेंट ह्या कम्प्लीट करेल. This will help employees design their work pattern to fit their personal commitment, ultimately reducing conflict between work and personal responsibility. Flexible working option include allowing employees to work from home, adjust their working hours to meet the personal commitment. आणि पर्सनल कमिटमेंटच्या वेळी त्याला काही वर्किंग अवर्स ऍडजस्ट करून द्या, किंवा काही वेळा मग तुम्ही बेस्ट ऑप्शन दॅट मीन्स वर्क फ्रॉम होम ही सुद्धा मेथड चूज करू शकता. रिमोट वर्किंग दॅट मीन्स कॉम्प्रेन्स्ड वर्क वीक अँड जॉब शेअरिंग. जॉब शेअरिंग सुद्धा महत्वाचं आहे. अशा काही टेक्निक्स मधून तुम्ही काय करू शकता, एम्प्लॉईजला हेल्प करू शकता फॉर मॅनेजिंग वर्क लाईफ बॅलन्स. ओके, so manager should encourage staff to the annual leave and help employees to set boundaries by encouraging staff not respond to work related email and call during non working hours. So तुम्ही स्वतःच एम्प्लॉईजला काय करू शकता, मोटिवेट करू शकता किंवा इनकरेज करू शकता की ओके काय आहे, तुझ्या इतक्या सुट्ट्या आहेत ना, इतक्या लिव्ह रिमेनिंग आहेत ना, तू काय कर, अॅन्युअलची एखादी लिव्ह घे किंवा काही ठराविक लिव्ह घेऊन तुम्ही हॉलिडेला जाऊ शकता. आणि त्या पिरियड मध्ये मग तुम्ही फक्त काय करा, तर त्या फॅमिलीला इम्पॉर्टन्ट द्या, फॅमिलीला टाइम द्या. मग अशा पद्धतीने जर तुम्ही इनकरेज केलं तर कुठेतरी हा छान बॅलन्स तुम्हाला बघायला मिळू शकतो. So some organizations are also implementing wellness program which includes offering stress reduction and time management workshop, while others are creating wellness center on the work site, helping connect employees with physician, mental health counselor on site. ओके, आणि वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा तुम्ही काय करू शकता, एम्प्लॉईजला एनकरेज करणं, मोटिवेट करणं, त्याने जेणेकरून वर्क लाईफ बॅलन्स हा काय होऊ शकतो, मेंटेन होऊ शकतो आणि क्वालिटी वर्क लाईफ बॅलन्स हा मेंटेन होऊ शकतो. खूप सो तुम्हाला वर्क लाईफ बॅलन्स हे क्लिअर झालं असेल. नेक्स्ट प्रॉब्लेम जो फेस करावा लागतो HR मॅनेजरला तो आहे सेक्शुअल हरॅसमेंट ऍट वर्क प्लेस. आणि हा आता जर बघितला मॉडर्न डेज मध्ये तरी हा खूप साऱ्या ठिकाणी प्रॉब्लेम फेस करावा लागतो. तो काय आहे बघूया आपण. Sexual harassment at workplace has become one of the biggest challenge before HR managers. Many people across the country, especially women, still face sexual harassment in the workplace. आणि वर्कप्लेस मध्ये सेक्शुअली हरॅसमेंटचे जे प्रॉब्लेम आहेत हे
मोस्टली प्रॉब्लेम स्पेशली वुमेन मध्ये बघायला मिळतात. Sexual harassment includes such as unwelcome sexual determined behavior, whether directly or implementation. तो काही डायरेक्टली और इनडायरेक्टली जे काही अनवेलकम सेक्शुअली डिटर्मिनेशन आहे हे मात्र बघायला मिळतं आणि याला सेक्शुअल हॅरेसमेंट असं म्हणू शकतो. So this includes physical contact and advance, a demand or request to sexual favor. So जॉबच्या ठिकाणी काही डिमांड केली जाते सेक्शुअल साठी, सेक्शुअली कलर्ड रिमार्क, showing pornography, any other unwelcome physical, verbal or non-verbal conduct sexual nature. So अशा पद्धतीने सेक्शुअल हॅरेसमेंट हे केले जातं. गव्हर्नमेंट लेजिस्लेशन काय आहेत बघूया आपण. While there is the provision under the Indian Penal Code to address sexual harassment, not all the instances of sexual harassment can be covered in Indian Penal Code. These sexual harassment cases are where taken or employers or law agency because women fear adversely affected their career and work environment, especially when the senior officer are involved. जर ह्या सेक्शुअल हॅरेसमेंट मध्ये एखादा सिनियर ऑफिशियल पर्सन इन्व्हॉल्व असेल तर मात्र ह्या एम्प्लॉईज किंवा ह्या वुमेन काय करतात, स्वतःच्या करिअरला इम्पॉर्टन्स न देता जॉब लिव्ह सुद्धा करतात. सो अशासाठी मग इंडियन पिनल कोडच्या अंडर किंवा काही आपल्या काही लॉज आहेत, काही एजन्सी आहेत, ह्या वुमेनना काय करतात तर फेवर करतात आणि त्यांना कुठेतरी एक न्याय मिळवून देण्याचं काम करतात. सो ते काय सांगितलेलं आहे बघू आपण. In 1997, the Supreme Court laid down guideline in the judgment known as the विशाखा केस. विशाखा केस आपण ऑलरेडी लर्न केलेली आहे इन डिटेल एफसी सब्जेक्ट मध्ये. ओके, सो विशाखा गाईडलाईन काय आहेत ह्या सुद्धा तुम्हाला माहिती आहेत आणि ह्या विशाखा गाईडलाईन सुद्धा याच्याशीच रिलेटेड आहे. सो त्या कधी दिल्या होत्या 1997 सुप्रीम कोर्टने. However, those guidelines were never followed strictly either by state organization or by private organization. Organization had a different stance of the guideline and the need to address their issue employer leave became extremely important. आणि म्हणून त्या विशाखा गाईडलाईन होत्या पण त्या काही स्टेटने स्ट्रिक्टली फॉलो नाही केल्या किंवा प्रायव्हेट ऑर्गनायझेशनने सुद्धा नाही फॉलो केल्या. त्यासाठी मग नेक्स्ट कायदा पास केला, ऍक्ट पास केला इन एप्रिल 2013. द पार्लमेंट पास द सेक्शुअल हॅरेसमेंट ऑफ वुमन ऍट वर्कप्लेस हा सेपरेट ऍक्ट काय केलेला आहे तर पास केलेला आहे. प्रिव्हेन्शन, प्रोहिबिशन अँड रेड्रेसल ऍक्ट फॉर प्रिव्हेंटिंग ऑफ सेक्शुअल हॅरेसमेंट ऑफ फॉर वुमेन ऍट वर्कप्लेस. आणि जर कुठे एखाद्या वर्कप्लेस वरती वुमनची हॅरेसमेंट झाली सेक्शुअली तर मात्र त्यांना स्ट्रिक्टली त्यांच्यावरती ऍक्शन घेण्याचं काम ह्या एप्रिल 2013 ऍक्ट नुसार केलं जात होतं. दिस ऍक्ट हॅज स्ट्रॉंगर इन्फोर्समेंट mechanism. The act imposed certain obligation of all the employers to ensure prevention of sexual harassment at workplace. आणि अशा पद्धतीने इथे मात्र काही सर्टन ऑब्लिगेशन, स्ट्रिक्ट ऑब्लिगेशन एम्प्लॉयरना दिले गेले होते. सो त्या ऍक्टचे फीचर्स काही दिलेले आहेत बघूया आपण. फीचर्स ऑफ 2013 ऍक्ट. The act defines sexually harassment at workplace at the create mechanism or redressal of complaint. It also provides safeguard against fail or malicious charge. Define sexual harassment at workplace. इथे क्लिअरली तुम्हाला काही मेकॅनिझम काय केलेले आहेत दिलेले आहेत. ओके, definition: aggrieved women who will get protection under the act extremely wide to cover all women irrespective of her age of employment status, whether in the organized or unorganized sector, public or private sector, and cover client, customer and domestic work as well. म्हणजे इथे हा कोणत्या एका स्पेसिफिक सेक्टर साठी ऍक्ट ऍप्लिकेबल होता का? हो, नाही.
दॅट मीन्स प्रायव्हेट, पब्लिक, ऑर्गनाइज, अनऑर्गनाइज. ओके, सगळ्यांसाठी हा ऍक्ट काय होता तर ऍप्लिकेबल होता. While the workplace, the Vishaka guideline is confined to the additional office setup where there the clear employers or employees relationship. आणि ह्या ऍक्ट नुसार एम्प्लॉयर आणि एम्प्लॉईचं रिलेशन कशा पद्धतीने असावं ह्याच्या क्लिअर गाईडलाईन सुद्धा दिल्या होत्या. The act goes much further to include organization, department, office, branch, unit, etc. In the educational institution support, sports institution, stadium, sports complex and any place visited by the employees during the course of employment including transportation. Every employer is required to continue the internal complaint committee. ही सुद्धा मेंटेन केली होती. Each office or branch with 10 or more employees. 10 or more आता तुम्हाला माहित असेल तर ही कंपल्सरीच केलेली आहे. जिथे प्रत्येक ऑर्गनायझेशन मध्ये ही एक कमिटी इंट्रोड्यूस केली जाते तिथे यामध्ये 10 किंवा 10 पेक्षा जास्त एम्प्लॉईज इन्क्लूड असतात. The district officer is required to contribute the local complaint and committee at each district and if required at the block level. सो ब्लॉक लेवलचे म्हणजे आता इथे ऑफिशियल लेवलला जर काही प्रॉब्लेम असतील तर ते कमिटी मेंबर सॉल्व्ह करतील. त्यांच्याकडून जर ते नाही झाले तर ते पुढे त्या स्टेप इन्क्लूड होत जातात बघा, इन्क्रीज होत जातात. तर तुम्ही काय करू शकता ह्या डिस्ट्रिक्ट ऑफिसर कडे जाऊ शकता. द कमिटी इज रिक्वायर्ड टू कंप्लेंट द इन्क्वायरी विदिन द टाइम पिरियड ऑफ 90 days. One complaint on the inquiry, the report will be sent to the employer to district officer. आणि कोणताही जर तुम्हाला असे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह केले तर त्याचा रिपोर्ट हा डिस्ट्रिक्ट ऑफिसर कडे सबमिट करणं मॅन्डेटरी होतं. आणि ती कंप्लेंट आहे ही विदिन 90 days मध्ये सॉल्व्ह करणं महत्वाचं होतं. As the case of may be, the mandated to take action on the report within 60 days. आणि जी काही तुम्ही 60 days मध्ये ऍक्शन घेतलेली आहे, सॉरी 90 days मध्ये ऍक्शन घ्यायची आहे आणि रिपोर्ट प्रिपेअर केल्यानंतर तो विदिन 60 days मध्ये डिस्ट्रिक्ट ऑफिसरला सबमिट करायचा आहे. The complaint committee have power or civil court for gathering evidence. आणि मग सिव्हिल कोर्ट काय करेल त्याच्या पॉवर नुसार काही एव्हिडन्स हे गॅदर करेल. The complaint committee are required to provide consultation before initiating an inquiry if requested by the complaint. जर काही तुम्हाला काउन्सिलेशनची गरज असेल तर इथे ते सुद्धा दिलं जायचं बिफोर कंप्लेंट. Penalties have been prescribed for employers. Non-compliance with the provision of the act shall be punishable with a fine of ₹50,000. हे लक्षात ठेवा. ती एम्प्लॉयर्सला पनिशमेंट जी दिली जायची ती किती फाईन होती? 50,000 ची पनिशमेंट होती. Repeated violation may lead to higher penalties and cancellation of license of registration to conduct business. बघा म्हणजे किती स्ट्रिक्टली ह्या प्रॉब्लेम कडे बघितलं जातं. जर काही तुम्ही सेक्शुअल हॅरॅसमेंट मध्ये तो एखादा एम्प्लॉयर जर मिळाला तर त्याचं बिझनेस लायसन्स सुद्धा कॅन्सल केलं जायचं प्लस त्याच्याकडून 50,000 अमाऊंट ऍज अ पेनॉल्टी म्हणून सुद्धा घेतली जाते. नेक्स्ट इज अ मेजर सजेशन फॉर अवॉइडिंग सेक्शुअल हॅरॅसमेंट. मग काही सजेशन आहेत का जेणेकरून सेक्शुअल हॅरॅसमेंट हे होऊच नाही ऑर्गनायझेशन मध्ये. तर बघा काय आहे. Every though it may be very difficult to eradicate sexual harassment complaint at workplace can be reduced considerably the following measure. So काय करावं लागेल? फर्स्ट क्लिअर पॉलिसी असाव्यात ऑर्गनायझेशनच्या. The company should have clear or written policy explicitly state that sexual harassment at any level. आणि जर सेक्शुअल हॅरॅसमेंट झालं तर त्याच्याशी रिलेटेड काही स्ट्रिक्ट पॉलिसी काय आहेत ह्या क्लिअर असाव्यात. Lay down the procedure. The company should lay down the procedure which can be followed to filing and investigating sexual harassment complaint. It should be explained in a simple term. Simple term मध्ये प्रोसिजर ही फॉलो करा. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की अरे फार खूप रिजिड प्रोसेस आहे म्हणून कंप्लेंट सुद्धा केली जात नाही. तर असं न करता एक सिंपल प्रोसेस ऑर्गनायझेशन मध्ये तिथे
इंट्रोड्यूस करणं अपेक्षित आहे. ओरिएंट एम्प्लॉईज. The complaint should clear orient the employees in the introduction and other training program, the company policy on sexual harassment. तुम्ही प्रत्येक इंट्रोडक्शन प्रोग्राम मध्ये, ओरिएंटेशन प्रोग्राम मध्ये तुमच्या ऑर्गनायझेशन मध्ये सेक्शुअल हॅरॅसमेंट पॉलिसी आहेत त्या क्लिअर करणं महत्त्वाचं आहे. काउन्सिलर. A counselor can be appointed to provide assistance pertaining for the following reason. So offering guideline is knowing the legal option available to aggrieved employees. जर aggrieved employees ला काही legal ऑप्शन आहेत हे काउन्सलर सांगण्याचं काम करेल. Counseling the aggrieved employees to overcome the trauma which the employees had to undergo because of the harassment. Counseling the parties as there is a future conduct should be. Submitting the grievance to be conducted authorities if the employees wish to complain formally. आणि काउन्सिलर त्याच्या पद्धतीने जसं की त्या रूल्स काय आहेत, रेग्युलेशन काय आहे, किती ऑप्शन आहेत, कशा पद्धतीने आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो याच्याशी रिलेटेड तो काउन्सिलिंग करू शकतो. सेपरेट सेल हे सुद्धा ऑर्गनायझेशन मध्ये इंट्रोड्यूस केलं जातं. क्रिएट अ special cell of the hearing complaint pertaining to sexual harassment. Such a matter require to lot of confidentiality. म्हणजे जिथे कॉन्फिडेन्शियली राहू शकते अशासाठी तुम्ही सेपरेट सेल काय करा ऑर्गनायझेशन मध्ये इंट्रोड्यूस करा. फेअर इन्व्हेस्टिगेशन. द कंपनी शुड बी हँडल विथ द सेन्सिटिव्हिटी. आता सेक्शुअल हॅरॅसमेंट हा विषय कसा आहे तर सेन्सिटिव्ह आहे, म्हणून तो तुम्ही प्रॉपर हँडल करणे आणि फेअर इन्व्हेस्टिगेट करणे हे फार महत्वाचं आहे. So the organization should be given equal opportunity to put forth their case. Instant dismissal. The policy should have provision whereby if the guilty is proven, then the employee should be dismissed immediately. जर तो एम्प्लॉईज ओके आपण काय केलं प्रूव्ह केलं की एखादा एम्प्लॉयर्स किंवा एखादा कलिग किंवा व्हॉट एव्हर इट मे बी जो कोण थर्ड असेल पर्सन तो काय आहे तर सेक्शुअल हॅरॅसमेंट मध्ये इन्क्लूड आहे, तर अशा पर्सनला आपण डिरेक्टली डिसमिस करणं गरजेचं आहे. इफ द नेसेसरी इट शुड बी रिपोर्टेड पॉलिसी. आणि अशा पॉलिसी तुमच्या ऑर्गनायझेशन मध्ये असणं महत्त्वाचं. होप सो तुम्हाला सेक्शुअल हॅरॅसमेंट ॲट वर्क प्लेस ही कॉन्सेप्ट क्लिअर झाली असेल. सो लास्ट पॉइंट, डोमेस्टिक and international HR काय आहे बघूया आपण. Today's work scenario in the world is a changing. Industry and industrial group are not more limited to a geographical region or country. जसं की म्हणतो आपण ग्लोबलायझेशन मुळे एका कंट्री मधून आपण दुसऱ्या कंट्री मध्ये जाऊ शकतो किंवा सेम HR मध्ये पण असंच असणार आहे. म्हणजे एक एम्प्लॉईज एकच ऑर्गनायझेशन मध्ये काम करेल असं नाहीये किंवा आउटसोर्सिंग मेथड सुद्धा इथे वेगवेगळ्या यूज केल्या जातात. सो कंपनी आर ग्लोबली म्हणजेच कंपनी काय होते ग्लोबली गोईंग होते. दिस हॅज इन्क्रीज द नीड अँड इम्पॉर्टन्स ऑफ इंटरनॅशनल ह्युमन रिसोर्सेस मॅनेजमेंट. मग इंटरनॅशनल ह्युमन रिसोर्सेस कशा पद्धतीने तुम्हाला मॅनेज करता येईल याची सुद्धा गरज आहे. While domestic HRM is involved with the employees within only the national boundaries, but international human resource deals with the three nations, that is parent country, while the firm is actually oriented and headquartered, the host country whether the subsidiary is the located, and the other country from where the organization may source the labor. म्हणजे ह्या तीन पद्धती इंटरनॅशनल ह्युमन रिसोर्सेस इन्क्लूड असेल, त्यामध्ये तीन नेशन इन्क्लूड असतील. एक असेल पॅरेंट कंट्री, दुसरी असेल होस्ट कंट्री आणि तिसरी असणार आहे ज्या कंट्रीमध्ये तुम्ही लेबर तुमचे पाठवणार आहात. सो इंटरनॅशनल ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट कॅन बी डिफाईन द प्रोसेस ऑफ एम्प्लॉईज competent people across all the nation with the companies Spain and effectively utilize the talent of the human resources. ओके, आणि तुम्ही तुमचे ह्युमन रिसोर्सेसचं प्रॉपर टॅलेंट युटिलाइज करू शकता
इंटरनॅशनल ह्युमन रिसोर्सेस मॅनेजमेंटच्या साह्याने. So domestic human resource is generally preferred if the job required are in the same country. The employees are more conversant with the local culture, custom, lifestyle, way of working, and so on. Yet, many companies prefer global recruitment due to available of talented and qualified personnel worldwide. आता सपोज एखाद्या पर्सन कडे प्रॉपर नॉलेज आहे, तो टॅलेंटेड आहे, तर अशा पर्सनना वर्ल्ड वाईड डिमांड असते. ओके, सो ह्या इंटरनॅशनल ह्युमन रिसोर्सेसच्या साह्याने ह्या पर्सनचं प्रॉपर आणि ऑप्टिमम युटिलायझेशन कसं करता येईल त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट हे केलं जातं. सो द कॉस्ट ऑफ हिअरिंग अँड कॉम्पेन्सेटिंग एम्प्लॉईज इंटरनॅशनली इज हाय. आणि नक्कीच त्या एम्प्लॉईजला काय मिळणार आहे ऍज कम्पेअर टू डोमेस्टिक. इंटरनॅशनल लेवलवरती त्याला कॉम्पेन्सेशन हे सुद्धा जास्त मिळू शकतं. इन द इंटरनॅशनल HR बेनिफिट इज द कॉम्पेन्सेशन compensation are important is focusing on the work life balance of employees. पण जेव्हा आपण इंटरनॅशनल ह्युमन रिसोर्सेस मॅनेज करतो म्हणजे काय, तर त्या एम्प्लॉईजला कॉम्पेन्सेशन जास्त मिळतं, त्याचं वर्क लाईफ बॅलन्स सुद्धा काय होणार आहे, इम्प्रूव्ह होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. द आयडिया बिहाइंड वर्क लाईफ बॅलन्स इज टू प्रोव्हाइड एम्प्लॉईज विथ प्रोग्राम अँड इनिशिएटिव्ह दॅट इम्प्रूव्ह द बोथ पर्सनल लाईफ अँड प्रोफेशनल लाईफ. आणि नक्कीच या इंटरनॅशनल ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमुळे एम्प्लॉईचं पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ हे इम्प्रूव्ह होऊ शकतं. इन फॅक्ट मेनी नेशन अराउंड द वर्ल्ड मॅन्डेट दिस प्रोग्राम बाय लॉ. आणि यासाठी काही लॉ सुद्धा आहेत, लॉचे रूल्स रेग्युलेशन फॉलो करून हे HR इंटरनॅशनल ह्युमन रिसोर्सेस मॅनेजमेंट ही केली जाते. सो ट्रेनिंग अँड डेव्हलपमेंट प्रोग्राम आर इम्पॉर्टंट कंपोनंट्स ऑफ HRM. So these are undertaken to enhance skill of the employees. Employees from other countries may be require additional training to adopt domestic work environment. आणि डोमेस्टिक वर्क इन्व्हायरमेंट मॅनेज करण्यासाठी काही ट्रेनिंग प्रोग्राम हे काय केले जातात, एम्प्लॉईजना दिले जातात. मग तिथले लँग्वेजेस, तिथलं कल्चर याचे इन्फॉर्मेशन किंवा त्याबद्दल गायडन्स त्यांना प्रोव्हाइड केला जातो. A challenge in the international HR is the understanding and maintaining culture diversity. So यामध्ये एक चॅलेंज काय आहे HR मॅनेजर साठी, तर प्रत्येक कल्चर किंवा प्रत्येक कंट्रीचं कल्चर अंडरस्टँड करणे, कारण यामध्ये काय आहे तर डायव्हर्सिटी आपल्याला बघायला मिळते. So employees from different countries face difficulties in adopting a domestic work style and communicating. आणि प्रत्येक कंट्रीचं कम्युनिकेशन डिफरंट आहे, कम्युनिकेशन लँग्वेज डिफरंट आहे, आणि म्हणून असे जे काही प्रॉब्लेम आहेत ते HR ला फेस करावे लागतात. सो दे आर अनफॅमिलियर विथ द सोशल प्रॅक्टिस. हेन्स मॅनेजिंग अँड कीपिंग डायव्हर्स वर्क ग्रुप मोटिवेट इज द चॅलेंजेस बिफोर द HR मॅनेजर. आणि म्हणून HR मॅनेजर साठी हे चॅलेंज आहे. सो अनदर चॅलेंज विथ द HR मॅनेजर especially of the multinational and global company face the integration of HR policy. So they need to ensure the HR policy are integrated and practiced across all the branches of the company in different nations, bearing in mind significant difference in the HR policy in different countries while continuing to work together as a whole to achieve the company's target and goals. Okay. पण इथे कंपनीचा टार्गेट गोल कसा अचीव्ह करायचा आहे, वर्क डायव्हर्सिटी कशी मेंटेन करायची आहे, प्रत्येकासाठी कशा पद्धतीच्या पॉलिसी इंट्रोड्यूस करायच्या आहेत, हे मात्र थोडंसं कसं असणार आहे, चॅलेंजिंग जॉब असेल. फायनली the HR manager are required to follow extensive rules and regulations as well as the stricter international policy relating to taxation at the international location of work, employment, protocol, language requirement, and special work permit. Such a challenge are not faced in case of the domestic HR. आणि हे डोमेस्टिक HR ला फेस करावे लागतात का, नाही. पण इंटरनॅशनल ह्युमन रिसोर्सेस मध्ये मात्र काही चॅलेंजेस हे वर्क डायव्हर्सिटीमुळे, वर्क कल्चरलमुळे फेस करावे लागतात, किंवा बाकीचे जे काही प्रोटोकॉल्स आहेत त्याच्यामुळे फेस करावे लागतात. पण त्याचबरोबर इंटरनॅशनल ह्युमन रिसोर्सेसचा ऍडव्हान्टेजेस सुद्धा आपल्याला इग्नोर नाही करता येणार, त्याचे ऍडव्हान्टेजेस सुद्धा आपल्याला बरेचसे बघायला मिळतात.
होप सो तुम्हाला आजचे सगळे क्वेश्चन ज्या काही कॉन्सेप्ट आहेत ते क्लिअर झाले असतील. आणि इथे आपला ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटचा सिलेबस ही कम्प्लीट झालेला आहे. युनिट 4 कम्प्लीट झालेला आहे. जर तुम्हाला काही डाऊट्स असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शन मध्ये विचारू शकता. थँक्यू.